पाहूया एक दुसरी मोठी ब्रेकिंग न्यूज. संजय निरुपम हे एकनाथ शिंदेंच्या भेटीला आलेले आहेत. काही दिवसांपूर्वीच त्यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिलेली होती. संजय निरुपम बाळासाहेब भवन इथे दाखल झालेले आहेत. मोठी बातमी आपल्याला पाहायला मिळते आहे. संजय निरुपम आता एकनाथ शिंदेंच्या भेटीला आलेले आहेत. आज एकनाथ शिंदे पत्रकार परिषद घेणार होते. काही कारणांमुळे ही पत्रकार परिषद पुढे ढकलण्यात आलेली आहे. मात्र याच्यामागचं कारण संजय निरुपम यांचा शिंदे गटातला प्रवेश आहे की आणखी काय आहे याबाबत अद्याप स्पष्टता येऊ शकलेली नाही आहे. मात्र एक गोष्ट निश्चित आहे की संजय निरुपम मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेण्यासाठी बाळासाहेब भवन इथे पोहोचलेले आहेत. अधिक माहिती जाणून घेऊयात आपले प्रतिनिधी उदय जाधव यांच्याकडनं. उदय, नेमकं काय सांगता येईल या भेटीबद्दल? संजय निरुपमांचं पुढचं पाऊल काय असेल? संजय निरुपम यांचा शिवसेनेमध्ये अधिकृत पक्षप्रवेश झालेला नसला तरी देखील शिवसेनेशी त्यांची जवळीक जी आहे ती पुन्हा एकदा वाढताना दिसते आहे. गेले काही दिवस सातत्याने आपण त्यांची वक्तव्य पाहतो आहोत. त्यांनी काँग्रेस विरोधी वक्तव्य तर केलेलेच आहेत, मात्र त्याचबरोबर महाविकास आघाडीतील अनेक नेत्यांवरती देखील त्यांनी आरोप जे आहेत ते केले. त्यानंतर आता ते थेट बाळासाहेब भवन येथे दाखल झालेले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेच्या मुंबईतील सर्व मतदारांची महत्वाची बैठक जी आहे बाळासाहेब भवन इथे सुरू झालेली आहे. आणि याच बैठकीमध्ये माजी खासदार संजय निरुपम हे देखील आता इथे उपस्थित झालेले आहेत आणि ते नेते मंडळींच्या रांगेमध्ये देखील बसलेले आहेत. त्यामुळे साहजिकच संजय निरुपम यांचा आता पक्षप्रवेश कधी करणार हे आता पाहावं लागेल. मात्र सध्या संजय निरुपम हे अचानकपणे बाळासाहेब भवन इथे येऊन दाखल झालेले आहेत. त्यांच्या उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेने रवींद्र वायकर यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यांच्या प्रचाराची रणनीती आणि आढावा घेणारी बैठक देखील या सुरुवातीला बाळासाहेब भवन इथे सुरू आहे. आणि याच बैठकीला स्वतः संजय निरुपम हे देखील इथे उपस्थित झालेले आहेत. धन्यवाद उदय तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी. तर आता संजय निरुपम एकनाथ शिंदेंच्या भेटीला आलेले आहेत. नेत्यांच्या बैठकीमध्ये ते बसलेले आहेत आणि पुढच्या काही क्षणात काही वेळात हे स्पष्ट होणार आहे की संजय निरुपम अधिकृतपणे शिवसेनेत प्रवेश करतात की नाही.